सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. कणकवलीमध्ये विजेंच्या गळचाने हजेरी लावलेली आहे. अचानक आलेल्या पावसामुळे कणकवलीकरांची तारांबळ उडाली आहे. आता आपण आज रविवार आहे आणि आज घटस्थापनेचा पहिला दिवस आहे आणि या पहिल्या दिवशी सायंकाळी 4च्या सुमारास पावसाने ही सुरुवात केलेली आहे आणि विजेंच्या गडगडाटासह हा पाऊस पडत आहे. आपण कणकवलीमध्ये आहोत. कणकवलीची ही लाईव्ह दृश्य पाहत आहोत की हा पाऊस पडत आहे आणि विजेंचा गडगडाटही देखील होत आहे. आणि या पावसामुळे शेतकऱ्याचे जे हाताशी पीक आलेलं आहे त्याने भात कापणीला सुरुवात केलेली आहे. काही जे भात पीक आहे ते पिकल्यानंतर शेतकरी ऊन असल्यामुळे कापायला सुरुवात करतो आणि त्या पिकाची कापणी काही शेतकऱ्यांनी सुरुवात केली आणि अचानक आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांची पण तारांबळ उडाली आहे एकंदरीत. आणि हा पाऊस आता विजेंच्या गडगडाटासह सुरू आहे कणकवलीमध्ये. परतीचा एकंदरीत पाऊस म्हणावं लागेल असं याला एकंदरीत, कारण आता हा जो महिना आहे तो ऑक्टोबर महिना आहे आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये हा पाऊस आहे आणि आज घटस्थापनेचा पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी हा पाऊस पडतो आहे. आपण ही लाईव्ह दृश्य पाहत आहोत. काही शेतकरी आहेत आपल्यासोबत. आज अचानक हा पाऊस पडतोय आणि विजेंच्या गडगडाटाचा हा पाऊस पडतोय. भात कापणीसाठी देखील काही काय सांगाल तुम्ही? पाऊस पडतोय अचानक आणि भात कापण्यास सुरुवात झाली आहे. शेतीचं नुकसान झालं. शेतीचं नुकसान होतं. निश्चितच हे शेतकरी आहेत, त्यांनी सांगितले की शेतीचं नुकसान होत आहे. पण अचानक हा पाऊस आलेला आहे. अचानक पाऊस आलेला आहे, हवेमध्ये गारवा आहे, शेतीचं नुकसान होते. काय सांगा? शेतीचं भरपूर नुकसान झालं. आज अचानक पाऊस पडला आणि भात कापणीच्या वेळी पाऊस आला, त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होणार. भात गळून जाणार कापते. निश्चितच हा जो पाऊस आहे थोडा कमी झाला असला तरी पावसाचं जर प्रमाण असंच वाढलं तर शेतकऱ्याचं नुकसान होईल असं एकंदरीत दिसतंय चित्र. आणि कणकवलीमध्ये अचानक पडलेल्या हा पावसामुळे कुठे ना कुठेतरी हवेमध्ये गारवा निर्माण झालेला आहे आणि विजेंचा गडगडाटासह हा पाऊस पडत आहे. हे एकंदरीत आपल्याला आता हे चित्र दिसत आहे. नेहमी आता जो परतीचा पाऊस आहे तो येतो आणि त्या पावसामुळे काही शेतकऱ्यांचं नुकसान होतं, तसेच काही हवेमध्ये गारवा येतो. ह्या दोन्ही गोष्टी घडतात. त्यामुळे कुठे ना कुठेतरी हा पाऊस आता जर असाच पडत राहील आणि आज घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी पावसाने सुरुवात केली आहे. त्यामुळे आता जी नवरात्र उत्सव आहे त्याच्यावर कुठेतरी पावसाचं सावट एकंदरीत येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.